पेडण्यान संवादी संगीत संमेलन व्हडा उमेदीन मनयले। संवादी संगीत संस्था आणि पणजेच्या कला आणि सांस्कृतिक संचालना सांगातान 9वे संगीत संमेलन आयोजित केले। नामणेचे कलाकार सुधाकर करंदीकार हांचे हस्तुकी संगीत संमेलनाचे उक्तावण झाले। आमदार प्रवीण आल्लेकर आणि हेर मानेस्त संमेलनात हजर आशिल्ले। गोव्यातील प्रत्येक कलाकाराला व्यासपीठ उपलब्ध आहे, बरोबर आहे? प्रत्येक कलाकाराला व्यासपीठ उपलब्ध आहे। मग एकच प्रश्न राहतो, व्यासपीठाला आणि ऑडियन्सला आम्ही विचार करूया की जे संगीत संमेलन होतं त्याच्या समारोपासाठी आम्हाला कलकत्ता, मुंबई आणि इतर ठिकाणून समारोपाचा गायक किंवा गायिका का आणावी लागते। तुम्ही आम्ही सर्वांनी विचार करूया। आपल्या गोव्यामध्ये संगीत संमेलन असं होईल की ज्यामध्ये आपल्या गोव्याचा एखादा गायक किंवा गायिका हा समारोपाला गाईल, तेव्हाच संवादी संगीत संस्थेचं हे जे ब्रीद आहे पूर्ण होईल असं मला वाटतं। जे कलाकार आम्ही भायरसून हाडटा, इतले आमचे कलाकार पेडण्यान आहा, जाल्यार पेडण्याचे कलाकार हांगासर ह्या स्टेजीर कित्याक ना? ताका लागून असे कलाकार आमचे जावचे। जे संगीत संमेलन हांगा पेडण्यान जाता ते आमचे कलाकारूच आमच्या पेडण्यान आसचे आणि ते संगीत संमेलन नेक्स्ट म्हाका दिसता आमचेच कलाकार हांगा आसतले आणि आमी ते पळयतले। जेन्ना आमी संस्थेक हातभार लायल्या उपरांत संस्था चलता, त्या खातीर जेणी ह्या संस्थेक कोणी हातभार लायला तांकां हांव मनांतल्यान धन्यवाद दिता। ज्या अर्थी आमी खंय तरी फंक्शनाक बसतात लोक कमी दिसतात आमकां, कित्याक लागून आयज हांगा एक डिस्को डान्स आनी कितें लायल्ले हे आमची एक सनबर्न अशी हांगा स्पॉन्सर हें आपले हांगा ऑर्गनायज केले आयज कितलेशे लोक आसतले आसले, कित्याक ही आमची संस्कृती न्हू, हे आमचे एक कर्तव्य, आमची हिंदू संस्कृतीन कितें तरी आहा, म्हणजे आमी कसलें तरी संमेलन घडोवन हाडप आनी तें संमेलन घडोवन हाडल्या उपरांत ते लोकांची उपस्थिती आसा। संवाद हा फार जरुरी आहे आणि या नावातच ज्यांनी नाव जे सुचवलं असेल आणि प्रत्यक्ष हे काम जे करतायत या सगळ्यांचं सहकार्याने हे संमेलन होत आहे। मला अतिशय आनंद होतो। मी 8-9 वर्ष ऐकतोय संमेलन होतं वगैरे, आणि यावेळेस मला इथं बोलवलं मुद्दाम उद्घाटक म्हणून, त्याबद्दल आभारी आहे। गोवा 365 खातीर संदीप कामुलकर, गौतमी गावकर आणि शिवानी सांगेलकर।